पी टेकमध्ये आपण पुजारी सर यांच्या माध्यमाखाली पूर्ण आपलं अलाइनमेंटचं जे असतं गाडीचं ते पूर्ण शिकण्यासाठी अलाइनमेंट, बॅलेन्सिंग, टायर क्वालिटी वगैरे सर्व इथे शिकवण्यात येतं. आणि सर्वात महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं ठिकाण आपल्यासाठी शिकण्यासाठी महाराष्ट्रातलं एक नंबरचं आणि एकमेव ठिकाण हे AMP टेकमध्ये एकदम चांगल्या प्रकारे शिकवण्यात येतं. महाराष्ट्रातलं एक नंबरचं प्रोडक्शन जे होतं आपलं अलाइनमेंट मशीनचं ते होतं AMP टेकमध्ये. अशा प्रकारे ते पूर्ण माहिती शिकवण्यात येते. कोणी गरजू असन ज्यांना उद्योगमध्ये उतरायचं असेल, उद्योग क्षेत्रात नवीन पिढी आता संकटामध्ये सापडलेली आहे. कारण की मागच्या काही काळामध्ये आपल्याला कोरोना या आजारामुळे बरेचसे नवीन जे तरुण होतकरू विद्यार्थी आहे त्यांना शिकण्यासाठी असं भरपूर उद्योगामध्ये उतरण्याची त्यांची हे आहे. तरी AMP टेक हे क्षेत्र अलाइनमेंट या क्षेत्रासाठी भरपूर चांगल्या पद्धतीने ते शिकवण्यात येतं. सर पण भरपूर आपल्याला मदत करतात. धन्यवाद.